तुम्ही मिगेल स्वागत केलं आहे निमित्त. मिगेल आवाज क्लिअर असो आहे. वय बघ ऐकतच प्रभूशी. ओके. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमद् भक्तिवेदान्त स्वामिन्निति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तर सर्वप्रथम भागवत पुराण कोंकणीचे सगळे भक्तवृंदाल चरणान तुम्ही प्रणाम असं. सगळे डिवोटीज इतलं सिन्सिअरली आणि इथं लाईक कोण तुम्ही सगळं प्रॅक्टिस करत असती. आणि कंटिन्युअस प्रोग्राम आफ्टर प्रोग्राम. आणि आता भागवत मागवतच भागवत पुराण कोंकणीन तू भागवत प्रवाह सुरू केलेले आहे. आणि अं, थोडे इनिशियल क्लासेस तू आवायलेलो. आणि उलयत उलयत आता 10th कॅन्टो थंय आम्ही पावला ती. तर ऑल क्रेडिट गोज टू ऑल द लीडर्स. स्पेशल थँक्स टू मुरलीधर चरण प्रभू, सखी शरण माताजी आणि सगळे जे टीचर्स असतात ती आणि जे ऑर्गनायझर्स असतात ती मग मस्ती लोक आयला ती. तर सगळ्याला स्वागत असं आणि धन्यवाद असं. तर आज आम्ही श्रीमद भागवतमाचे दशम स्कंद आणि दशम स्कंदांतू चॅप्टर नंबर 65. त्या चॅप्टरांतू बलरामजी वृंदावनांतू परत येता ताजी वयरी आम्ही डिस्कस करत असत. तर या चॅप्टर एक संक्षेप रूपांतू गौरांग दर्शन प्रभून सांगितले एक बुक आणतो भागवत प्रवाहांतू सांगला. तर या भागवत प्रवाहाच्या बुक आणतो आम्ही वाजित असं. आणि एव्हरी डे विंगड विंगड स्पीकर तांगेल रिअलायझेशन सांगत असती. तर आजचे आमगेल टॉपिक असं लॉर्ड बलराम युनिक पास टाइम. तर बलरामजी कृष्णाला फर्स्ट एक्सपान्शन फर्स्ट श्रीमद भागवत मानतू सांगला एते चमस कलापुंसाम कृष्णस्तु भगवान स्वयं. तर श्रीमद भागवत मानतू 18,000 श्लोक असं. आणि 18,000 श्लोकांतू एक श्लोक खंयची मस्ती इम्पॉर्टंट म्हणल्याली दॅट इज या श्लोक ताका श्रीमद भागवतमाचे परिभास सूत्र अशी म्हणतात ती. हा या श्लोकाचे नाव असं एते चांशी कला पुंसा कृष्णस्तु भगवान स्वयं इंद्रियारी व्याकुलो लोके मृगयंती युगे युगे. तर या भागवतमांतू या श्लोकांतू सांगला की कशी अनलिमिटेड इन्कारनेशन असं ती. आणि जे देवाला इतलं विंगड विंगड अवतार असं त्याचे मेन सोर्स मेली श्रीकृष्ण. शास्त्र म्हणता इथलं जे अवतार असं त्याचे अवतारी म्हणाली कृष्ण. आणि कृष्णाच फर्स्ट एक्सपान्शन म्हणाली बलरामजी. आणि बलरामजी तुकुन मागिरी चतुर्व्यूह येता शंकर्षण अनिरुद्ध प्रद्युम्न वसुदेव. हांगे तुकुन विष्णू येतात आणि मागीर तांगेलांतून परत चतुर्व्यूह येता आणि तांगेलांतू मागिरी महाविष्णू येता आणि मग थंय गर्भोदक्ष विष्णू येता. आणि मागिरी ब्रह्माजी येतात आणि मागिरी कशी सृष्टी सुरू जाता. तर हे बलराम तत्व असं. तर आजी आम्ही ये बलरामजीला ग्लोरिफिकेशन करतच होती. आणि बलरामजीला विंगड विंगड जे लीला असं ताजे वयर आम्ही आज चर्चा करता ती. तर श्रीमद भागवतमाचे दशम स्कंद मेली देवालय हा सुंदर मुख चंद्र
आणि तांतू देवाले मस्ती सकट लिहिला, बाल्य लिहिला, पौगंड लिहिला, देवाले वृंदावन लिहिला, मागीर द्वारका लिहिला, मथुरा लिहिला सकट आसा. आणि आजी आम्ही बलरामजीले लीला वर्णन करता. तर बलरामजी कोण मेली, तो कृष्णूची, कृष्णाला एक एक्सपान्शन, एक फर्स्ट एक्सपान्शन. आम्ही बलरामजी ग्लोरिफिकेशन करच्या खातीर एक श्लोक म्हणया. नमस्ते तू हलद्ग्रामम, नमस्ते तू मुसलायुध, नमस्ते तू रेवती कांत, नमस्ते भक्तवत्सल. तांतू आम्ही बलरामजी का प्रणाम करता सती नमस्ते तू हलत ग्राम. कोण बलरामजी कोण आम्ही प्रणाम करता सती, कोणाला हातान तू हल अस हल, इंग्लिशान तू प्लाव म्हणता ती. तर बलरामजी हातान तू हल असता हल. आणि नमस्ते तू मुसळायुध, मुसळ म्हणाली गदा. एक हातान तू गद वे असता बलरामजीले. म्हणून दुर्योधनानं गदाच ट्रेनिंग जो शिकलेले ते कोणाला लागी शिकलेले, बलरामजी लागी शिकलेले. तशीची नमस्ते रेवती कांता. रेवती म्हणाल कोण, बलरामजील बाईल. रेवतीले पती म्हणजे रेवती कांत. तशीची नमस्ते भक्तवत्सल, भक्तवत्सल सत्य बलरामजी. तशीचे आणि एक श्लोक अस. नमस्ते बलिनाम श्रेष्ठ, नमस्ते धारिणी धारा, प्रलंबारे नमस्तेस्तु त्राही माम कृष्ण पूर्वज. तर या श्लोकांत तू कसं सांगला. नमस्ते बलिनाम श्रेष्ठ. बलिनाम म्हणजे सगळ्याहून बलशाली व्यक्ती अस कोण, सगळ्याहून श्रेष्ठ व्यक्ती कोण असं, बलरामजी. आणि नमस्ते धारिणी धरा. धारिणी धरा म्हणजे कसले, ये जे धरतीक धारण करताल कोण, बलरामजी. कारण की हे पूर्ण पूर्ण ब्रह्मांड जे असतं ते सगळं बलरामची शक्तीन जगत. म्हणून नमस्ते धारणी धारा धर. आणि मागीर प्रलंभारे नमस्ते. हाजी पुढे भागवत पर्वा म्हणतो तुम्ही ऐकलं असताल कशी बलरामजीनं प्रलंबासूर नामक एक राक्षस वध केलेले. तर प्रलंबासुराचे वध करणारा व्यक्ती कोण, बलरामजी. आणि त्राही माम कृष्ण पूर्वज. त्राही माम मैली देवा तू आमगे रक्षण करी. कोणा सांगतस ती, जो कृष्णालो होड भाव अस, कृष्ण पूर्वज. कृष्णाल जो होड भाव अस बलरामजी, तुम्ही आमगेले रक्षण कराची. त्राही माम, त्राही माम. ओके. तर ये बलरामजीले आम्ही आजी प्रे करत असती, बलरामजीला आम्ही उडगास काढत असती. तर बलरामजी आमगेल जीवनांतू मस्ती इम्पॉर्टंट तत्व असं. आमगेल शास्त्रांतू बलरामजीक गुरुतत्व म्हणला. कारण की आमगेल लाईफांतू आम्ही कसले करतात, आमक मार्गदर्शन जाव का, आमक शक्ती जाव का, आमक प्रोटेक्शन जाव का. आणि ते प्रोटेक्शन दिताले बलरामजीची. बलरामजी गुरु तत्व. आमकां भक्तीन तू जर कसले आमकां जे आमगेल गुरु महाराजाक जो आमकां जे शक्ती दिता आसा ते एक्चुअली बलरामजी तुकून येता आसा. शिला प्रभुपाद मस्ती कडेन तांगेल श्रीमद भागवतमाचे परपोटान तू बरयता ती बलराम म्हळ्याली, बलराम म्हळ्याल कसले, वन हू टेक्स प्लेजर इन शोईंग द स्ट्रेंथ. बलराम म्हळ्याली देवाक तांगेले बल प्रदर्शन करच्याक आवडता. ते बलराम म्हळ्याली प्रभुपादान अशी म्हणची शिले. तर आमगेले इस्कॉन वृंदावनान तू जे टेम्पल आसा, जनरली इस्कॉनात खंयचे टेम्पल असलाली आम्ही प्रभुपाद नाव दिता, श्री श्री राधा गोपीनाथ टेम्पल, श्री श्री राधा रास बिहारी टेम्पल, श्री श्री राधा मदन मोहन टेम्पल. जैली इस्कॉन वृंदावना देवस्थानान तू प्रभुपादान नाव दिवाले बर कसं दिले,
श्री श्री कृष्ण बलराम मंदिर. कृष्ण बलराम मंदिर. ते मेन जे ऑल्टर असं सेंटर, तांतू कृष्ण बलरामाचे विग्रह असत. आणि एक पंत प्रभुपादजी वृंदावन देवस्थानांतू दर्शन घेताना त्यांनी पळयलें तर एक डिवोटीने प्रभुपादा कृष्ण निमगिले की प्रभुपाद कृष्ण वे देव अस बलराम वे देव अस, हू इज मोर पॉवरफुल. तर एक डिवोटीन सांगले बलराम इज मोर पॉवरफुल. कित्याक की तुम्ही सांगला बलराम इज वन हू लाइक्स टू शो हिज पॉवर. तर मेरे कोण की सांगले अरे बलराम इज मोर पॉवरफुल. तर मेरे प्रभुपाद म्हणाले की बलरामाल एक हात कृष्णा वैरस. कृष्णा वैरस मेली कृष्णा इज मोर पॉवरफुल. तर तशीची प्रभुपादान केन केन अशीची डिसायपल लोक वटू चिके अशी हे करची आशिल्ले. तर आम्ही हांग पळयता ती कशी बलरामजी मस्ती पॉवरफुल आसा ती आणि मस्ती स्ट्रॉंग आसा ती. एक पंता इस्कॉन वृंदावनांतू प्रभुपाद आले देवस्थान आसा आणि प्रभुपाद कृष्ण बलरामा पळयत आशिल्ले ते. आणि कृष्ण बलरामा तांणी पळयताना प्रभुपाद आले मस्ती सिनियर डिसायपल यमुना माताजी. यमुना माताजी आणि गुरुदास प्रभू हांनी दोगान मेळून इस्कॉन वृंदावनाचे देवस्थाना कन्स्ट्रक्शन आणि कार्य सुरू केलेले. तर यमुना माताजी कृष्ण बलराम पळोवन तांणी प्रभुपादाला गेल्ली ती. तर यमुना माताजी तमाल कृष्ण महाराज आणि एक प्रभुजी तांणी गेल्ली ती. आणि तांणी गेल्ले मागीर तांणी प्रभुपादा नेमगिले की प्रभुपाद कृष्ण आणि बलरामान तू कसं डिफरन्स आसा. तर यमुना माताजीन म्हणले की ओनली डिफरन्स इज इन द कलर. कृष्णा इज ब्लॅक अँड बलराम इज व्हाईट. तर प्रभुपाद म्हणालो येस यू आर राईट. मागीर कमाल कृष्ण महाराज म्हणाले की नाही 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 डिफरन्स कसं असं की ओनली कृष्णा कॅन लव श्रीमती राधा राणी. नाहीली कृष्णाक खाली कृष्णान श्रीमती राधा राणी वटू तांणी ये माधुर्य रस ये कोरेत. बलरामजी कोरचे जायना तांगेल विंगड गोपीज आसा ती. तर प्रभुपाद म्हणालो येस यू आर ऑल्सो राईट. मागीर यमुना माताजी म्हणले अरे म्हाक वे राईट म्हणले हांक वे राईट म्हणले. तर प्रभुपाद प्रभुपाद म्हणाले प्रभुपादाला एक सर्वंट आशिल्लो. प्रभुपाद म्हणालो प्रभुपाद बट शी इज ऑल्सो राईट अँड ही इज ऑल्सो राईट. तर प्रभुपादान ताक म्हणले येस यू आर ऑल्सो राईट नाव यू डिसाईड. तर मस्ती पंता आमकां दिसता की हे राईट आसा ते राईट आसा बट स्पिरिच्युअल वर्ल्डान तू सकट राईट आसा बिकॉज इट इज बियॉन्ड राईट अँड रॉंग. मस्ती पंता आमकां दिसता कृष्ण होडस की बलराम होडस बट दॅट इज ऑलवेज अ ट्रान्सडेंटल कॉम्पिटिशन विथ कृष्णा अँड हिज ब्रदर बलराम अँड हिज डिवोटीज. आणि कृष्णाक तांतू एक विशेष आनंद येता. तशीची आम्ही बलरामजी चिंतन करतात. आमकां सकाळांक वता श्रीमद भागवतमाचे दशम स्कंदांतू कृष्णाले जन्म जावचे फुडें बलरामजीले जन्म जाता. देवकीक मिसकॅरेज जाता आणि तें वूंब जे गर्भ आसा तें ट्रान्सफर जाता रोहिणीले गर्भांतू. आणि मागीर रोहिणीक जन्म दिवचा जाता तांणी जन्म दिता ती बलरामजीक. आणि बलरामजीक जन्म दिल मागीर तांणी जेन्ना बलरामजीक पळयता ती तर जेन्ना बलरामजीक पळोवन तांणी मस्ती खूश जाता ती. देवाले इतलं सुंदर रूप पळोवन तांकां मस्ती आनंद जाता. तर आनंद वृंदावन चंपून तू ताजें डिस्क्रिप्शन आसा की जेन्ना तांणी बलरामजीक शांत स्वरूप पळोवन तांगेल अम्माक मेली रोहिणीक तिका विश्वास जायना की इतले चंद कशी चेडू आसचे पुरो इतले चंद बालक कशी आसचे पुरो. तांगेल दोळ अशी कमळा म्हणके व्हड आशिल्ले आणि तोंडार एक हांस आशिल्ले जे तांगेले लिप्स आशिल्ले होट आशिल्ले
एक बिंब फ्रूट मणके आशिल्ले. मागीर तांगेले विंगड विंगड अंगा विशीं डिस्क्रिप्शन दिला. मागीर तांगेले दांत मोती मणके धवे धवे आशिल्ले. अशी विंगड विंगड हे आशिल्ले डिस्क्रिप्शन दिता ती. मागीर तांगेले केस, तांगेले विंगड विंगड अंग, इतलो सुंदर अंग डिस्क्रायब केला बलरामजीले जन्माचे. आणि मागीर हे बलरामजीले जेन्ना तांणी व्हड जाता तांगेले विंगड विंगड हे आसा. तुमकां गोत आसवे बलरामजी ब्ल्यू कलरा धोती घालता. मस्ती दिसकोन देवस्थानान तुजो तुम्ही मस्ती फोटोन तू पळयलो आसच्या पुरो. बलरामजी ऑलवेज वेअर्स ब्ल्यू कलर धोती. कोणाक गोत आसवे ब्ल्यू कलर धोती कसला घालता ती? కృష్ణాలు పియ్యతో हा కృష్ణాల కలర్ బ్లూ వస్తా బ్లాకిష్ సో టచ్ येस డౌన్ అండ్ వచ్చి येस येस व्हेरी गुड आन्सर. कोण आन्सर दिले? रश्मी भट्ट. हरे कृष्णा प्रभूजी दंडवत प्रणाम. अरे रश्मी कृष्णा माताजी. थँक्यू माताजी. भारी लायक. कारण की कृष्णाले कॉम्प्लेक्शन मेली ब्लूइश ब्लॅक म्हण. बलरामजी कृष्ण इतलं आवडतं म्हणून ताणी केन्नाय ब्ल्यू वस्त्र घालचे. आणि कृष्णान खंयचे वस्त्र घालचे? Yellow. येलो येलो, कलर पितांबर. पितांबरी. येस येस व्हेरी गुड व्हेरी गुड. तर आमगेले बलरामजीने ब्ल्यू मेली ब्ल्यू कलर वस्त्र घालचे. आणि कित्याक की कृष्ण मस्ती प्रिय आसा आणि कृष्णा कलरा कॉम्प्लेक्शन आसा म्हणून. तशीची बलरामजी कृष्णाक विंगड विंगड रसान तू तांणी सेव करतात. आमकां 5 रस गोत आसवे. फर्स्ट आसा शांत रस, मागीर साख्य रस, मागीर वात्सल्य रस, दास्य रस आणि माधुर्य रस. आमी विंगड विंगड रस असता देवाल सेवे करच्याक. तर हे 5 रस इम्पॉर्टंट आसा आणि तांतू बलरामजी सकड तू देवाल सेव करतात. शांत रस मेली जशी आम्ही वृंदावन धाम वतात ती, जो खंयचे धाम वतात ती, ते धामाचे एक्सपान्शन म्हणजे बलरामजी एक्सपान्शन ते. तर ते झाड धामाचे आणि विंगड विंगड जे फेसिलिटी असतात ते बलरामजी शांत रस तू सेव करता. तशीची दास्य रस मेली जशी कृष्ण अनंत शेषारी या करतात. तशी देवाल बेड, देवाल विंगड विंगड पॅरेफर्नेलिया, जशी आम्ही मृदंग वाजयतात ती त्या सकड म्युझिकल इन्स्ट्रुमेंट त्या सकड देवाल पॅरेफर्नेलिया. तशीची दास्य रस मेली मस्ती पंत देव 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 तशी सेव करतात तांगेल्या. मागीर साख्य रस कृष्णाला कितली की आम्ही विंगड विंगड लीला ऐकला. कृष्णा कशी बलरामजी वटू खेळता आणि एक गोपा वटू गोप रूपान तू कशी बलरामजी सेव करतात तांणी. मागीर साख्य रस तर आम्ही ऐकले, शांत रस ऐकले. वात्सल्य रस, वात्सल्य मेली जशी एक आनम्मा कशी एक चेडवा खातीर प्रीत असता तशीची बलरामजीक एक स्पेशल कृष्णा वयर प्रीत आसा. आणि कशी तो तागेले चेडा खातीर तो तागेले सान भावा खातीर कितलं प्रीत करता. वात्सल्य भाव. मस्ती पंता कृष्णान बलरामजीले पायार न्हिदोवचे आशिल्ले. तशीची हे वात्सल्य भाव अशी आमी आयकता ती. तशी दास्य रस. माधुर्य रस मेली कॉन्ज्युगल लव अफेअर, जशी कृष्णान गोपी वटू खेळचे आशिल्ले रासलीला तशी तांतू हे बलरामजी अनंग मंजरीच्या रूपान तू एक्सपांड करता ती. अनंग मंजरी म्हणजे जी श्रीमती राधा राणीले सान सिस्टर तांगेले नाव अनंग मंजरी. तर बलरामजी तांतू त्या रूपान तू एक्सपांड जाता ती आणि त्या रूपान तू एक्सपांड जावन तांणी देवाक हे सेव दिता ती. तर म्हणून बलरामजी इज द ग्रेटेस्ट सर्वंट ऑफ द सर्वंट. जशी आम्ही म्हणतात नव्हे कृष्णा इज द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड, तशीची बलरामजी इज द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ सर्वेटरशिप. तर ते बलरामजीले युनिक कॉन्ट्रीब्युशन असं. आणि कशी बलरामजी सगळ्यांक सेव करता ती, मदत करता ती. आणि विशेष करून कृष्णाले लव
आणि कृष्ण सेव सगळ्यांक प्रदान करतात. तर आज ही भागवत प्रवाहाचे या टॉपिक लॉर्ड बलराम्स युनिक पास टाइम्स. तर श्रीमद भागवतमाचे दशम स्कंदांतू 65th चॅप्टरांतू अशी सांगला की बलरामजी मस्ती दिवसानंतर आणि वृंदावनांतू परत येतात. जेन तांणी वृंदावन येतांतू येतात तांणी मैया यशोदाक आणि नंद महाराजाक मेळटात. नंद महाराज तांकां पळोवन मस्ती तांकां आनंद जाता. आणि इतले दिवस तांणी आयली ती इतले दिवस मागीर तांकां पळयल म्हूण सकळच्यान मस्ती भाव विभोर जाता ती. यशोदा मैया रोहिणी तांगेल्या दोळ्यांत उदक येता. तांणी बलरामजीक आलिंगन करता ती. मागीर मस्ती दिवसानंतर आयल मागीर आमी निमगितात न्हय कसल खबर कसले जाला सकळ कशी आस द्वारकान तू सकळ कशी आस मथुरान तू कशी आस तुम्ही कशी आसा ती मागीर कृष्ण कशी आस कृष्ण आमगेर उडगास काडतोय आम्ही तांगेल कितलो उडगास काडटा ती तो हांगा येयना केन्ना येता कशी आस तशी सकळ डिस्कशन करता ती. मागीर तांकां सकळ सांत्वन दोवन तांगेले आशीर्वाद घेवन तांगेले चरण स्पर्श करून बलरामजी मागीर वृंदावनांत बाकी गोपी मेळटा ती. मागीर सकळ गोपी दाऊजी मेळ्ळी बलरामजीक पळोवन तांणी मस्ती आनंदीत जाता ती. आणि आनंदान तू तांणी बलरामजीक निमगिता ती कशी आसा ती कसल चलतस वृंदावनाल कसं निवस हांगाच कसं निवस तशी सकळ उलयत उलयत मागीर तांणी म्हणटा ती कृष्ण कशी आस ताका आमगेले उडगास येतोय. मागीर गोपी मस्ती तांणी भाव विभोर जाता ती. कारण की कृष्ण जेन्ना मथुरा वता आशिल्लो अक्रूरा वटू तेन्ना सकळ गोपी तांणी अक्रूराले जे जे हे आशिल्ले रथ अक्रूरा रथ तगू तांणी न्हिदली ती की आमकां आमी तुमकां स्वच्छ दिनात. तेन्ना कृष्ण सकळ गोपीक वचन करता की हांव तुमकां प्रॉमिस करतस हांव परत येता तुमकां मेळच्याक. त्या दिवस दोन सकळ गोपी जे आशिल्ले त्यांनी रोज पळयत असे की आत्ता कृष्ण येतालो आज कृष्ण येतालो. त्या टायमा मोबायल फोन नाशिल्ले व्हॉट्सअप नाशिल्ले फेसबुक नाशिल्ले गुगल लाईव्ह लोकेशन ना की बाबा केन्ना येता केन्ना पळोवचें जाता येत की ना. हा मस्तीपंत घडकड चल्लो भायर खेळच्या घेत वता आणि आम येतसन कोण बसता की केन्ना येतस आता स्कूल जाल्ले कॉलेज जाल्ले खेळणं जाल्ले रात्र जाल्ले येत की येना. मागीर एक फोन येता की आमा आज हांव म्हगेल्या फ्रेंडा थंय राबता. मागीर आम्माक एक धैर्य येता की अरे चलो सौख्य सकळ सौख्य आस फाल्यां ते आता मागीर आम्मा न्हिदता. तशीच ही आमी गोपीले परिस्थिती अशी आसा की कृष्णन तांकां सांगला की अरे हांव येता म्हूण तांणी त्या दिवस दोन पाप येतसन कोण बसलात की आज येता आज तांगेलें दर्शन जाता आज आमकां कृष्णाक पळोवचें मेळटा जाल्यार आमकां कृष्णाल दर्शन जाय न्ही. मागीर एक गोपी अशी कोपारी मागीर कोप न्ही जाल्यार अशी एक प्रेमाचे जे विरह भाव आसा त्या विरह भावांतू तांणी बलरामजीक म्हणटा ती की कृष्णाक आमगेले इतले काय पडले ना आमी कसला तागेले विचार करता आमी वे विसरतात कृष्णाक आमकां वे कृष्णाल कसले खबर ऐकूच ना. मागीर अशी उलयत उलयत तांणी सांगता ती कसं करचें जाता कृष्ण आमगेल्या हृदयान तूं इतलो भितर बैसला की आतां ताका भायर काडचें जायना. तर हे गोपीले इतले अटूट कृष्णा वयरी प्रेम आशिल्लें. तशी तांगेल दर्शन घेवन तांगेल आवलो न्हू मागीर गोपीस तांगेल बलरामजी तांगेल एक विंगड सेट ऑफ गोपीस आसा तांकां मेळच्या वता. श्री कृष्ण लिलांतू भगवान श्री कृष्ण रासलीला करता ती तर तांगेल गोपीस आसा ती तशीच ही बलरामजी गोपीस आसा ती तांगेल वटू तांणी विंगड विंगड लील करता ती. तर एक दिवस बलरामजी तांणी सकड गोपीचा वटू तांणी वता ती खंय यमुना तटारी आणि यमुना तटारी थंय वचून मस्ती दिवस आयल मागीर एक एक फेस्टिवल टायप आशिल्ले लायक वातावरण आशिल्लें आनी सकड गोपीज तांगेल वटू आशिल्ले आनी थंय बलरामजी आनंदा खातीर तांणी एक स्पेशल ड्रिंक वारुणी म्हणून केल्लेले
तर मस्त पण ता पार्टी असतं तर लोक ड्रिंक्स घेतात ती दारू मेली अल्कोहोल घेतात ती. तर हे जे स्पेशल ड्रिंक असं ते बलरामजी फेवरेट. आता म्हणतात ती वारुणी. ऍक्च्युली त्याची रेसिपी असं ते दही आणि शहद आणि एक दोन कसं इन्ग्रेडियंट घालतात तांतू ताजेन ते करतात ती. आणि ते शहद इतलं स्ट्रॉंग असतं तांतू. आता हनी आम्ही केन्नाय खाल्लाली थोडे खातात ती. चड हानी खाल्लाली ताजे ते मध असतं पळय मध ताजी इतली शक्ती असं की ते एक टायपाच इंटॉक्सिकेशन जाता. तर तुमकां ताजे एक्सपिरियन्स असच्या बुरो जो नसल्यार तुम्ही एक पण ट्राय करात. चड हानी खाल्लाली एक प्रकारचे इंटॉक्सिकेशन जाता. तर बलरामजीक एक प्रकारचे इंटॉक्सिकेशन झाले आणि त्यांनी थंयची यमुना नदीन तू बैसलेली ती. आता थंय बैशील कडेन तांणी यमुनाक पळयले आणि यमुनाक सांगले की तू इतली दूर असची की हांग लागी यो आमगेल सकड ग्रुपाक आनंद दिवच्याक आमकां यमुनान तू क्रीड करचें तर तुम्ही प्लीज हांगा येयात. तर यमुना दिसले की अरे बलरामजी अशी कसला सांगतस आणि मस्ती पंत केन्ना कोण मनीस इंटॉक्सिकेटेड असता की पिल्लेल असता तर लोक दूर असता ती. तर त्यांनी ऐकना ती की कसं उलयत कसं जाऊ का. तर यमुना मैयाक दिसले की बलरामजी कसं झालं अशी कसं त्यांनी सांगतस ती. मागीर यमुना मैयान काय सांगनी जो रिस्पॉन्स दिनी आणि मागीर बलरामजीक मस्ती कोप येता आणि बलरामजी कसं करता तांगेले हळान यमुनाक तांडूच्या सूर करता ती ताका ड्रॅग करच्या सूर करता ती. आणि जेन ते ड्रॅग करतात ते यमुनाक कळटा अरे बलरामजी कसं करतस तुम्ही गेले बँक्स ऑफ यमुना तांणी आनीक या सायडा तांडीत आसा ती इतली तांगेली शक्ती आसा मागीर तुरंत यमुना देवी बलरामजीले माफी मागता आणि क्षम मागता की म्हाका तुम्ही क्षम करा ती. मागीर चूक जाली म्हाका अशी दिसतशिलें की हांव कसो करता जायली तुमी तुमगेले हांव आयकनी म्हणा तुम्ही म्हाका क्षम कराची. आणि मागीर यमुना जल थंय आयले आणि मागीर यमुना तुची बलरामजी आणि तांगेले सगळे गोपीसने थंय जलक्रीडा केले आणि विंगड विंगड लीला केले. तर ह्या पाच टायम जाल्लेले. तशींच बलरामजी कृष्णा वयरी तांकां मस्ती प्रिय आसा. नंद गांवांत तू एक देवस्थान आसा कृष्णाले हांव कृष्ण फुल वृंदावनान तू सकड सकड बलरामजीक गोरा गोरा दावजी म्हणटा ती. आणि गोवर्धनान तू एक जाग आसा डोका डावजी म्हणून. गोवर्धन परिक्रमा मार्गान तू एक जाग आसा लुक लुक डावजी म्हणून. तशीच नंद गांवान तू एक जाग आसा त्या नंद गांवान तू एक देवस्थान आसा थंय बलरामजी दर्शन घेवच्या गेलाली थंय तुमकां ब्लॅक कलराचे बलरामजी आसा. जनरली बलरामजी व्हाईट कलर आसा ती. तर त्या देवस्थानान तू ब्लॅक कलर कसले आसा एक आचार्य तांगेल कमेंट्री तांणी सांगता ती तीन रिजन आसा. फर्स्ट रिजन मेळ्ळी वृंदावनान तू मस्ती राक्षस येवचे आशिल्ले आणि मस्ती राक्षस कृष्ण मारचे येवचे आशिल्ले आणि कृष्ण कशी करता खंयच्या कलराचे असता ब्लॅक कलर. तर तांतू बलरामजी कृष्णा प्रोटेक्शन करच्या खातीर रक्षण करच्या खातीर ताण मस्ती पंत ब्लॅक कलराचे फॉर्म घेवचे आशिल्ले. तर लोक ताका अटॅक करचे येतात आणि मागीर कृष्णाक रक्षण करच्या म्हणून. तर ते एक रिजन आसा. दुसरी रिजन आसा की जेन्ना आमी कोणाले चड विचार करता ती तर आमकां तांगेले फॉर्म येता. जशी कृष्ण जेन्ना तांणी विचार केले की श्रीमती राधा राणी तांकां मिगेल प्रती इतलें प्रेम कशी आसा की भक्तीन तू इतलं आस्वादन कशी करतात तांणी. आणि ते विचार करत करत चैतन्य महाप्रभूला अवतार घेतले तांणी. आणि चैतन्य महाप्रभूक ते राधा राणील रूप आणि राधा राणील जे कॉम्प्लेक्शन असं तप्त कांचन गौरांगी गौरांग रूपा आईल निमित्त गौरांग महाप्रभू तांगेल जाता. तशी जी कृष्णाला चिंतन करता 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 तांगेल एक ब्लॅक स्वरूप जाता अशी म्हणतात ती. आणि थर्ड पॉइंट असं जशी सान असताना हा एक दुसऱ्याक आम्ही इमिटेट करतात एक दुसऱ्या म्हणजे
ड्रेस घालता ती मस्ती पंता आम्ही पळयता ती जे ट्विन्स बॉर्न जातात पळय ट्विन्स त्यांनी एक ड्रेस घालचे एक शर्ट घालचे एक सकट सेम कलर असतात तशी ती बलरामजी हे आसा तर थंयची लोकल ब्रजवासी सांगता ती तर हे फर्स्ट पास टाइम आज आम्ही सांगले यमुनाचे आणि दुसरं पास टाइम असं हांगा की एक पंता बलरामजी तांगेले गोपीस वटू विंगड कडेन लील करत आशिल्ले तेन्ना थंय एक राक्षस येता तागेलें नांव आशिल्लें द्विविडा तो एक गोरिला मेले अशी एक गोरिलाच्या रुपान तो आशिल्लो तो तर हो द्विविड गोरिला कोण तो नरकासूर म्हणून एक राक्षस आशिल्लो नरकासूर राक्षसाला मित्र तर हाजे फुडेचे ज्या चॅप्टरान तो तुम्ही ऐकल आसच्या पुरो कृष्णानं नरकासूर राक्षसाले वध केले आणि नरकासूर राक्षस वध जाल मागीर कृष्णाले तागेले वयरी बदल घेवच्या जो रिवेंज घेवच्या खातीर हांणी द्विविडा गोरिला आयला तर कृष्णाक तांकां पळोवच्या मेळ्ळी म्हणून तांणी आतां बलरामजी पळयले आणि बलरामजी पळोवन तांकां आनीकय द्वेष जाल्ले कारण की बलरामजी वटू इतलो सुंदर सुंदर गोपी आशिल्ली ती आणि तो गोरिला मेळ तांणी मांकडा म्हणके आसता तांणी मांकड मेळली तांणी कसं करता ती हांगाची वस्तू हांग उडयता ती आ मस्ती लूट करता ती सांचलडा म्हणके तर तांणी वे बलरामजी येद्रा सकड शिकोरच्या सूर केले हांगा थंय सकड घाण वस्तू उडोवच्या सूर केले झाडाची पाकळी उडोवच्या सूर केले आणि भात्तोर उडोवच्या सूर केले मागीर जे गोपीस आशिल्ले तांगेली येद्रा येवन घाण घाण एक्शन करचे सूर केले तांगेले प्रायवेट पार्ट्स दाखोवचे सूर केले ते अशें सकड कोर न्हू बलरामजीक मस्ती कोप आयलो आणि बलरामजीन सीधा तागेला येवन एक पंच ताक दिले आणि तंतूची द्विडा गोरिलाले अंत जाले तर हे पास्ट टाइम असं द्विडा गोरिलाले कशी कृष्णान बलरामजी इतलं पॉवरफुल असं एक ताका मुश्टीन मारले ताजेन तागेले तोंडातून रगत येवन वोंकून थंयच तांणी मरतात तशीच हे द्विडा गोरिला एक अनर्था म्हणके असं बलरामजी आदि गुरु अशी म्हणटा ती आणि जो गुरु आस पळय विशेष जे अनर्थ आस पळय जे अनर्थ वच्चा मस्ती कष्ट जाता जशी काम आस क्रोध आस मद आस मत्सरी आस तांतू मदत करता तशीची आमगेले आचार्य म्हणटा ती की द्विविड गोरिला मेली जो क्रोध आस मस्ती पद्द क्रोधा निमित्त आम्ही मस्ती सकड अपराध करता ती आम्ही अहंकारांत वता ती आम्ही एक दुसऱ्याक वाईट उलयता ती तरी एक क्रोध जे आस ते आम्ही अवॉइड करता श्रीमद भगवत गीतांत म्हणला त्रिविधम नरकस एदम द्वारम नाशनम पापनाम कामस लोभस तथा लोभस तर हे काम आणि क्रोध तथा लोभस या तीन जे द्वार आस अनर्थ ते नरका द्वार आस अशी म्हणला तशी जी हाजे फुडे बलरामजीनं प्रलंबासुरा वध केला तर प्रलंबासूर पण त्यांनी काम वासनाचे हे आसा तशीची द्विविड गोरिलाचे वध केला ताजे फुडे बलरामजीनं धेनुकासूर वध केला अशी विंगड विंगड राक्षसाचे वध करतात आणि मुखारी आणि एक पाच टाइम हांतू येता मेली हे सकट जल मागिरी कृष्ण परत जेन्ना तांणी वता ती तर गेल मागीर द्वारकांतू कृष्णा मेळटा ती तर बलरामजी कृष्णा पळोवन चिके टेन्शन हाडटा ती आणि कृष्ण म्हणटा ती बलरामजी तुम्ही येया ती तुमगेल्या उलोवचें आसा आणि मागीर कृष्ण तांक सांगता तर कृष्णालो चल्ल आसता तागेलें नांव आसता सांबा तो सांबा जो आसता तो दुर्योधनाल चल्ली तागेलें नांव आसता लक्ष्मणा तर लक्ष्मणा स्वयंवरा वचून तिका किडनॅप करून तिका घेवन वता तर हे ताण चुकीच काम केलेले जयली कृष्णाल चेडू म्हणू हांणी मागीर जे कौरव आशिल्ले दुर्योधन आनी तांणी सकळ तांणी सांबाक धरता ती आनी ताका बंदी दवरून हस्तिनापुरा दवरता ती तर कृष्ण हे म्हणटा की अरे अशी अशी जाल्लें तर बलरामजी म्हणटा तूं टेन्शन घेवं नको कित्याक की दुर्योधन मेगेल शिष्य आसा
हांव ताका कसले सांगला तो ऐकता तर काय प्रॉब्लेम ना हांव सॉल्व करता आणि हांव सांबाक परत म्हगे रोटू घेवन वता. द्वारका तुकून आमगेले दावजी म्हणजे बलरामजी तांणी खंय वता ती तांणी वता ती हस्तिनापूर. आणि हस्तिनापुरान तूं आणि दुर्योधना आणि बाकीचे जे इतले सकड विंगड रथी महारथी आशिल्ले तांगेला वता ती आणि थंय तांणी कसं करता ती तांणी दुर्योधना लागीं वता ती. आणि बलरामजी इतलं पॉवरफुल इतलं शक्तिशाली व्यक्ती असं साक्षात भगवंत असं तांणी दुर्योधन आणि कौरवा लागीं वचून तांणी क्षमा मागतात की ऍक्च्युली हे सांबान जे कार्य केला ते कार्य सम ते कार्य ऍक्च्युली समना आणि आय एम व्हेरी सॉरी फॉर दॅट. तर अशी त्यांनी म्हणटा ती. तर मागीर कसं जाता दुर्योधन आणि तांगेले जितले कौरवा जे हे आशिल्ले तांणी मस्ती वाईट उलयतात ती. तांणी म्हणटा ती की तुमगेल कसल पावर आस तुम्ही आमगेल चरणा धूल आस आज या चरणा धूल आमगेल मात्यार तुम्ही दवरला ती कितले तुमकां गर्व येतोय. तर तांणी कृष्णाक हे करता ती कृष्णाला अपमान करता ती. आणि कृष्णाला अपमान केले निमित्त त्यांनी दुर्योधन अं, कृष्णाक इन्सल्ट करता आणि बलरामजीक इन्सल्ट करता. आणि ह्या परिस्थितीन तूं बलरामजी मस्ती दुखी जाता आणि तांकां मस्ती कोप येता. आणि ह्या परिस्थितीन तूं तांणी बलरामजीक म्हणटात की जे शक्तिशाली कृष्ण तुम्ही अपराध केला हे लायक करनी आणि हाजी तुमकां दंड दिवका पडटा. आणि हाजे दंड कसलो आसा हाजे दंड आसा तुमकां हांव हांव हे शिक्षा दिता. आणि बलरामजी मस्ती कोपार वता ती आणि तांगेले हलान पूर्ण हस्तिनापूर पळय जे करंट दिल्ली म्हणटा ती हस्तिनापूर ते पूर्ण हस्तिनापुराक गंगान तूं तांणी तांडून घेता ती. आणि तेन्ना दुर्योधन आणि बाकी सकड जे राजा महाराजा असता तांकां कळटा की अरे बाप रे हांव कितलो व्हड आमी अपराध केला कितलो व्हड आमी चूक केला. तर म्हणून तांणी माफी मागता ती. आणि मागीर बलरामजी तांकां क्षम करता आणि मागीर सांबाक परत घेवन वता. तर हे बलरामजी जे सर्वशक्तिशाली बलरामजी असं इतलं पॉवरफुल असं की एक क्षणान तू बलरामजी तांगेले पावरान पूर्ण सिटी फुल दिल्ली जो हस्तिनापुराक तांणी तांडून सीधा गंगान तू घालतस इतली तांगेल्या शक्ती आस. आणि त्याच बलरामजी जेन तांणी कलियुगान तू श्री नित्यानंद प्रभूच्या रूपान तू येता ती त्या नित्यानंद प्रभू रूपान तू तांणी कसं करतस ती जगाय मदाय इतले लोएस्ट लोकांक तांगेले हात पाय जोडतस ती तांकां सांगतस ती तुम्ही कृष्णाला नाव घेया ती तुम्ही कृष्णाला नाव घेया ती कृष्णाले सेव करा ती भजो कृष्ण गाओ कृष्ण लेहो कृष्ण शिक्षा. आणि नित्यानंद प्रभू असल सगळं काम कोरनु इतलं तांकां बेगिंग कोरनु इतलं तांगेले हात पाय जोडवे जगाय मदाय तांकां मात्यार मारता ती. आणि मात्यार मारले निमित्त तांगेले तोंडा तुकून रगत येता. आणि त्या परिस्थितीन तू येता आणि चैतन्य महाप्रभू सांगता ती की प्लीज प्लीज तुम्ही हांकां मारू नका ती हांकां दंड दिवं नका ती कारण की हांणी म्हाका मारला जायली हाण म्हाका प्रोटेक्ट केला. तशींच ही बलरामजी इतलो मर्सीफूल असं आणि कलियुगान तू त्याच बलरामजी नित्यानंद प्रभू रूपान तू येता ती. आणि त्या नित्यानंद प्रभू रूपान तू आनीक एक कृपालू जाता. आमगेले आचार्य नित्यानंद प्रभू कितले तांणी शास्त्रांत तू बरयला कितले कृपालू आसा. परम करुणा पाहू दुई जन निताय गौरचंद्र निताय पद कमला कोटी चंद्र सुशीतला जे छाय जगत जुडाय. आमगेली इस्कॉनाची एक सिनियर ड्युटी म्हणटा ती की मस्ती पंता एग्जाम मस्ती डिफिकल्ट असता तर आमकां वाजू का
वाचून जल्मागिरी आमकां एग्जामावच का एग्जामान तू आम्ही सकड पेपर बरो का आणि पेपर बरेल मागीर सकड एक क्वेश्चन आन्सर समज दिला मात्र पास जातात. तर नित्यानंद प्रभू मर्सी इतलंच की नित्यानंद प्रभू सांगता तुम्ही एक्झाम हॉलान तू येया ती खाली पेपर हा तुमगे नाव बरें ती बाकी सगळं नाव पळयत ताका काउन्सलेस मर्सी म्हणटा ती. आम्ही इस्कॉन तू आयला ती प्रभुपादान आमकां सांगला तुम्ही 4 नियमांचे पालन करयाची 16 मार करयाची आणि भक्ताल सेव करयाची आणि भक्ती मार्गान तू लोकांक प्रचार करयाची आणि इतले केले निमित्त आम्ही प्रभुपाद आणि गुरु परंपरा कृपेन सकळाल उद्धार जाता. तर अशी हे आईची हे स्टोरी आशिल्ले आईची हे प्रसंग आशिल्ले आणि याच बलरामजी हांणी कितले पॉवरफुल आसा आणि कितले स्ट्रिक्ट आसा. आता आम्ही बलरामजी सांगलो आहे. बलरामजीले हांतू हाजे फुडें चॅप्टरांत तुम्ही पळयला आसता की बलरामजी तीर्थयात्रांत वता आणि थंय नैमिषारण्यात तूं येता आणि नैमिषारण्यात तूं रोमहर्षण सुत तांणी प्रवचन दिता ती आणि प्रवचन दिताना बलरामजी जेन येता ती सक्कड जेन उठायता ती रोमहर्षण सुत तांणी उठायना ती तांकां चिके गर्व आसता. आणि बलरामजी कसं करता एक तृण म्हणजे एक सान दुर्व ग्रास त्या घेऊन खाली ताका टच करता आणि तो थंय मरता. म्हणजे बलरामजी कितले स्ट्रिक्ट असं की कोण व्यक्ती ताकचिके गर्व असं अहंकार असं असल व्यक्तीक तांणी दंड दिला तर तोच व्यक्ती हांगा कलियुगांतू कशी व्यक्ती असो कितले वे पापी असो कितले वाईट ताण कार्य केलं असो तर तांणी देवाल नाव घेऊन आमगेल जीवन सफल करता आणि चैतन्य महाप्रभुले हे मिशन असं जारे देखी तारो कहो कृष्णोपदेश हे कशी आम्ही दुसरा दिवेत म्हणून हे बलरामजी विषयी आज आम्ही चर्चा केले. तर आज ही आम्ही भागवत प्रवाहाची डिस्कशन केले आणि बलरामजी कशी वृंदावन आयली ती आणि तू 3 5 टाइम सांगला कशी फर्स्ट मेली यमुना कशी त्यांनी तांडिता ती सेकंड 5 टाइम मेली त्यांनी कसं सांगा द्विडा गुरुला कशी तांगेल वध करतात आणि थर्ड सांबा आणि लक्ष्मण आले कशी तांगेले तांकां परत घेऊन वता ती आणि मागीर तांगेले वाडीक जाता. तर हे भागवत पुराण कोंकणीचे आईची डिस्कशन हांव कैद करता. थँक यू व्हेरी मच. We still have 10 minutes if anybody has any questions. Again, like to thank His Grace Murlidhar Charan Prabhu for inviting me and all the wonderful devotees. I see very familiar faces and names. Thank you very much. Hare Krishna. Shri Balaram Ji ki jai. Shri Prabhupada ki jai. ग्रंथराज श्रीमद